नमस्कार, मी साईनाथ गावकर। दर्शको, कोकण शाहीनं कुडाळ ते कणकवली या मार्गावरती साक्षात यमराज उभा आहे ही बातमी प्रसारण केल्यानंतर तातडीनं हायवे प्रशासनानं या बातमीची दखल घेतली आहे। नेमकी दखल काय घेतली ती मी आपल्या सर्वांना दाखवतोय, पण या दखलेनं काही आमचं समाधान होणार नाही आहे, कारण की तात्पुरती मलमपट्टी या हायवे प्रशासनानं केली आहे हे ठामपणे मी सांगतोय। नेमकी हायवे प्रशासनानं काय दखल घेतली ती सर्वप्रथम आपण पाहूया। कणकवलीमध्ये ठिकठिकाणी अशा पद्धतीचे सिमेंटचे बॅरिकेड्स हे उभे करण्यात आलेत कणकवलीच्या या फ्लायओव्हरवरती, आणि याबाबत कुडाळ ते कणकवली या मार्गादरम्यान हायवे प्रशासनानं कशा पद्धतीनं जागोजागी यमराज उभे केलेत याचा आकोदेका पंचनामा, स्पॉट पंचनामा हा कोकण शाहीनं केला। आणि हा पंचनामा करता क्षणी या ठिकाणी जे उभे करण्यात आले होते यमराज, या यमराजांच्या शिगा या ठिकाणी या हायवे प्रशासनानं माघारी घेतल्यात। आपण पाहतोय कशा पद्धतीनं या कालच आपण कोकण शाहीनं याबाबत लक्ष वेधलेला। या जे सिमेंटचे बॅरिकेड्स हे रस्त्याच्या कडेला उभे करून ठेवण्यात आले, याच्या शिगा ज्या होत्या या बाहेरच्या बाजूनं होत्या, आणि या शिगा आताच्या घडीला या हायवे प्रशासनानं गुंडाळून ठेवल्यात आणि त्याला आता पट्टी गुंडाळून ठेवली आहे। पण ही थूकपट्टी लावण्याची कामं ही हायवे प्रशासनानं बंद करावीत। तातडीनं हा हायवे जो आहे हा ठिकठिकाणी बॅरिकेड्स उभे केलेत या मार्गावरती, म्हणजे कणकवलीपासून मुंबईच्या दिशेनं जात असताना आणि गोव्याच्या दिशेनं जात असताना, अर्थात कुडाळच्या दिशेनं जात असताना या ब्रिजवरती हे जे काही यमदूत उभे करून ठेवलेत, यमराज उभे करून ठेवलेत, हे यमराज तातडीनं बाजूला करावेत आणि या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास हा सुखकर करावा अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं मात्र जोर धरते, एवढं निश्चित आहे। मी हायवे प्रशासनाचं कोकणशाहीच्या वतीनं आणि कोकणशाहीच्या दर्शकांच्या वतीनं या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या वतीनं निश्चित धन्यवाद देईन, कारण की त्यांनी कुठंतरी ज्या काही गोष्टी आम्ही पोटतिडकीनं मांडल्या होत्या, या पोटतिडकीनं मांडलेल्या गोष्टीची दखल जी आहे ही या ठिकाणी हायवे प्रशासनानं घेतलेली आहे। पण ही दखल घेत असताना माझी नम्र विनंती आहे या हायवे प्रशासनाला, कोकणशाहीच्या वतीनं विनंती आहे की आपण जर आपल्याला हे अपघात जे आहेत हे अपघात रोखायचे असतील तर हे तातडीनं यमराज बाजूला करा, हा मार्ग सुकर करा। जो काही आपला प्रॉब्लेम्स असेल हा आता तुम्ही पावसाचं कारण देणार, आम्हाला माहिती आहे ही पावसाची कारणं आता पाऊस गेल्यानंतर का होईना आपण कुठंतरी हे मनावरती घ्यावं। इकडच्या अर्धा डझनपेक्षा अधिक नेते मंडळींनी या गोष्टी बाजूला करण्यासाठी कुठंतरी पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची मागणी आणि विनंती ही या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडनं आणि वाहन चालकांकडनं केली जाते, एवढं निश्चित आहे। साईनाथ गावकर, कोकण शाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।